Dear students, welcome to fourth part of first unit Reproduction in Lower and Higher Plants. In last part, we were discussing about sexual reproduction in plants, and we have studied that flower is the important part. In the flower, the male reproductive structure is androecium. पुंकेसर पुंज याला इंग्लिशमध्ये म्हणायचं अँड्रोसियम. द अँड्रोसियम कन्सिस्ट्स ऑफ वन ऑर मेनी स्टॅमेन्स. अँड्रोसियममध्ये पुंकेसर असतात. पुंकेसराला म्हणायचं स्टॅमेन. प्रत्येक स्टॅमेनची रचना आपण आता बघणार आहोत. लेट अस सी द स्ट्रक्चर ऑफ स्टॅमेन. इन दिस डायग्रॅम स्टॅमेन consists of anther, filament and connective. Anther is a small bag-like structure present at the top of filament, while the filament is the stalk of the anther. Connective is the middle part which connects anther to the filament. म्हणजे आकृतीत काय सांगितले बघा. प्रत्येक पुंकेसराचे मुख्य दोन भाग असतात, अँथर आणि फिलामेंट. फिलामेंट दांडा, अँथर परागकोश आणि कनेक्टिव्ह त्या दोघांना जोडणारा भाग आहे. आता आपण अँथरची रचना डिटेलमध्ये बघूया. त्यासाठी पहिल्यांदा अँथर. व्हॉट इज अँथर? इट इज द इम्पॉर्टंट पार्ट ऑफ द हायर प्लांट विच इज important for production of pollen grains, that is microspores. परागकणाला पोलन ग्रेन म्हणायचं, त्यालाच मायक्रोस्पोअर असा दुसरा शब्द आहे. लेट अस सी द डिटेल स्ट्रक्चर ऑफ अँथर. ऑब्झर्व दिस डायग्रॅम केअरफुली. इन दिस डायग्रॅम देअर आर टू लोब्स, right lobe and left lobe. In each lobe there are two pollen sacs. प्रत्येक लोबमध्ये दोन पोलन सॅक आहेत आणि म्हणून या आकृतीमध्ये दोन लोबमध्ये असणारा आणि त्यामध्ये चार पोलन सॅक असणारा, चार स्पोरॅन्जिए असणारा अँथर दाखवलेला आहे. सो इन दिस डायग्रॅम वी कॅन सी द डिटेल स्ट्रक्चर ऑफ अँथर. जेव्हा अँथर इमॅच्युअर असतो, यंग असतो, तेव्हा अँथरमध्ये फक्त पॅरेनकायमॅटस टिश्यू असते. त्यामध्ये कोणतंही डिफरन्सिएशन नसतं. सो वेन अँथर इज इमॅच्युअर इट कन्सिस्ट्स ऑफ ग्रुप ऑफ पॅरेनकायमॅटस टिश्यू सराउंडेड बाय अ सिंगल लेयर्ड इपिडर्मिस. जनरली अँथर इज डायथिकस, म्हणजे त्याच्यामध्ये दोनच लोब असतात आणि त्या दोन लोबमध्ये मिळून एकूण चार स्पोरॅन्जिया असतात, म्हणजे चार पोलन सॅक असतात. म्हणून त्याला टेट्रास्पोरॅन्जिएट असं म्हणतात. समटाइम्स अँथर इज ऑल्सो मोनोथिकस अँड डायस्पोरॅन्जिएट. नाव लेट अस सी द डिटेल स्ट्रक्चर ऑफ अँथर. ड्युरिंग डेव्हलपमेंट ऑफ अँथर डिफरन्सिएशन ऑकर्स इन पॅरेनकायमॅटस सेल्स ऑफ इमॅच्युअर अँथर अँड after the development some hypodermal cells get transformed into archisporial cells. म्हणजे इथं जी आकृती दाखवली ती मॅच्युअर होत असलेल्या किंवा मॅच्युअर झालेल्या अँथरची आहे. पण त्याच्या आधी जेव्हा नुसतं मास ऑफ पॅरेनकायमॅटस सेल्स असतं, त्यातल्या चार लोबच्या ठिकाणच्या चार पेशी आर्चिस्पोरियल सेलमध्ये रूपांतरित होतात. द आर्चिस्पोरियल सेल then divide and they form the inner sporogenous cell and outer parietal cell. प्रत्येक आर्चिस्पोरियल सेल काय करते? डिवाइड होते. बाहेरच्या बाजूला परायटल सेल आणि आतल्या बाजूला स्पोरोजिनस टिश्यू किंवा स्पोरोजिनस सेल बनवते. स्पोरोजिनस सेल ड्युरिंग द डेव्हलपमेंट undergoes division and forms sporogenous tissue, and parietal cell undergoes division to form anther wall
इन विच 4 layers आर प्रेझेंट. म्हणजे आकृतीत दाखवले ते नीट समजून घ्या. नारंगी आणि पिवळ्या रंगानं जो भाग दाखवला आहे दॅट इज स्पोरोजिनस टिश्यू, आणि बाहेरच्या बाजूला हिरवा पट्टा दिसतोय दॅट इज अँथर वॉल. अँथर वॉलच्या आत असते स्पोरोजिनस टिश्यू. या स्पोरोजिनस टिश्यूमध्ये काय असतात तर मायक्रोस्पोअर मदर सेल असतात. प्रत्येक मायक्रोस्पोअर मदर सेल मिओसिस करते आणि 4 हॅप्लॉइड मेल मायक्रोस्पोअर्स, ज्याला आपण पोलन ग्रेन म्हणतो, ते तयार करते. All these 4 microspores or pollen grains always remember together to make a group of 4 pollen grains. So it is called a tetrad. आणि म्हणून स्पोरोजिनस टिश्यूपासून मायक्रोस्पोर्स तयार होतात आणि ते टेट्रॅडच्या रूपानं 4 पोलन ग्रेनच्या एकत्रित ग्रुपच्या रूपानं या स्पोरोजिनस टिश्यूच्या ठिकाणी डेव्हलप होतात. नाव लेट अस सी अबाउट द अँथर वॉल. Anther wall consists of 4 important layers. Outermost epidermis, second endothecium, third middle layer, and the innermost 4th tapetum. Epidermis is the outermost layer and it is made up of tabular or flattened cells, and epidermis is protective in function. म्हणजे काय बघा, इपिडर्मिस सगळ्यात बाहेरची लेयर आहे आणि ती विशिष्ट प्रकारच्या अशा फ्लॅटनड पेशींपासून बनते. ती प्रोटेक्टिव्ह असते. सेकंड इनर लेयर इज एंडोथेसियम. इट इज इनसाइड द इपिडर्मिस. इट इज मेड अप ऑफ रेडियली इलॉंगेटेड सेल्स विथ फायब्रस थिकनिंग्स. म्हणजे काय, एंडोथेशियम रेडियली इलॉंगेटेड पेशींपासून बनते ज्यांना फायब्रस थिकनिंग्ज असतात. Third layer is middle layer, consists of 1 to 2 layers of thin walled cells, and last one is tapetum which is innermost. या सगळ्या 4 लेयरपासून बनतोय अँथर वॉल. आपण सारांश बघूया. टीएस ऑफ अँथरमध्ये आपल्याला काय काय दिसतं, 2 मुख्य भाग स्पोरोजिनस टिश्यू आणि अँथर वॉल. अँथर वॉलमध्ये 4 लेयर्स, इपिडर्मिस, एंडोथेसियम, मिडल लेयर आणि टॅपेटम. So in TS of anther these are 2 important parts. Now when the anther becomes mature it gets dehisced so that pollen grains are shed outside. म्हणजे काय बघा, हे परागकोशात तयार झालेले परागकण परागकोशातून बाहेर येऊन कुक्षीवर पडल्याशिवाय पॉलिनेशन होत नाही आणि त्याशिवाय फर्टिलायझेशन होत नाही, त्याशिवाय पुढच्या स्टेप येत नाहीत. म्हणून सेक्सुअल रिप्रोडक्शनमध्ये पॉलिनेशन ही महत्त्वाची स्टेप आहे आणि ती होण्यासाठी हा मॅच्युअर अँथर फुटणं गरजेचं आहे. इन दिस डायग्रॅम द अँथर इज डिहायस्ड टू द लेफ्ट ॲज वेल ॲज टू द राईट. टू द लेफ्ट साईड अँथर इज डिहायस्ड ॲट द जंक्शन ऑफ 2 pollen sacs. Similarly, at the right side, anther is dehisced at the junction of 2 pollen sacs, so that pollen grains or microspores are shed outside. So this is about structure of anther.